जय शिवराय मित्रांनो, मी रणजित चौधरी म्हणजे तुमचा फिरास्ता रणजित स्वागत करतो तुम्हा सर्वांचं एका नवीन ब्लॉगमध्ये। मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत छत्रपती शिवाजी महाराज यांचा तिकोना किल्ला एक्सप्लोर करण्यासाठी। समोर पाहू शकता तुंग पण आहे आणि पावना डॅम या दोन्ही किल्ल्यांच्या मध्ये आहे। तिकोनावरती जाण्या अगोदर आपण पावनाचे काही ड्रोन शॉट घेऊया, ते एन्जॉय करा, नंतर आपण तिकोना एक्सप्लोर करूया। तिकोना किल्ला हा पुण्यापासून 60 किलोमीटरच्या अंतरावरती तर मुंबईपासून अवघ्या 100 किलोमीटरच्या अंतरावरती बसलेला आहे। तिकोना किल्ल्याची उंची साधारण 3500 फूट असून चढण्यासाठी ट्रेक खूप सोपा आहे। 1 ते सव्वा 1 तासामध्ये तुम्ही किल्ल्याच्या शिखरावरती पोहोचू शकता। मित्रांनो, अर्धा किल्ला चढून आल्यानंतर समोर हा बुरुज दिसतो। इथं काही नावाची पाटी वगैरे नाही, पण किल्ल्याचा हा पहिला बुरुज आहे। इथून वरती जाऊया। वरती गेल्यानंतर हनुमानाचं मंदिर आहे। मित्रांनो, हे आहे किल्ल्याचं पहिलं प्रवेशद्वार। इथून तुम्ही आल्यानंतर सरळ तुमची एंट्री वरती होते। पण लक्षात घ्या, किल्ल्याची टायमिंग सकाळी 5 ते संध्याकाळी 5 पर्यंत आहे। हा दरवाजा 5 वाजता बंद होतो। बऱ्याच जणांना असं वाटतं की तिकोना 24 तास चालू असेल, पण तिकोनाचं टायमिंग 5 आहे। 5 ला किल्ला बंद होतो। किल्ला सर करत असताना गावाकडचे 4 मित्र भेटले। हे आहेत दत्ता, निखिल, लक्ष्मीकांत आणि अजय। यांना भेटल्यानंतर किल्ला सर करण्याचा आनंद दुप्पट झाला। मित्रांनो, वरती आल्यानंतर हे बुरुज दिसतात। शक्यतो इथं जुन्या काळात म्हणजे शिवरायांच्या काळात दरवाजा असा, पण सध्या काही नाही, पूर्ण पडझड झालेली आहे। वरती येऊन पाहू शकता तो बुरुज आहे। किल्ला चढून वरती आल्यानंतर सुरुवातीला तुम्हाला दिसतं ते म्हणजे सफेददान मारुती मंदिर। समोर पाहू शकता एकदम सुंदर अशी मारुतीची मूर्ती आहे। हे पाहू शकता सफेददान मारुती मंदिर आहे। आता वरती जाऊया। वरती पाहूया आपल्याला काय काय पाहायला भेटते ते। मारुती मंदिर पाहून वरती आल्यानंतर समोरच तुम्हाला वाड्यांचे अवशेष दिसतात। या वाड्यांचा वापर शिवकाळामध्ये या गडावरती राहणाऱ्या मावळ्यांतर्फे केला जात असे। सध्या स्थितीत हे वाडे पडलेले असून फक्त यांचे अवशेष शिल्लक आहेत। पुढे आल्यानंतर समोरच तुम्हाला एक पाण्याचं कुंड, श्रीराम मंदिर आणि आई जगदंबेचं मंदिर पाहण्यास मिळतं। हे मंदिर कोरीव लेणीमध्ये असल्यामुळे एकदम निसर्गरम्य वातावरणात आल्यासारखं वाटतं। मित्रांनो, हा आहे शिवकालीन चुन्याचा गाणा। त्या काळी काय सिमेंट वगैरे वापरायचे नाही, मग भिंती बांधण्यासाठी चुन्याचा वापर केला जायचा। एका बैलाच्या किंवा मग दुसऱ्या कशाच्या जनावरांच्या साहाय्याने
ते चाक फिरवलं जायचं आणि त्यामध्ये मेथीच्या बिया, चुना झालं, गुळाचं पाणी, अजून बेल म्हणजे बेल असतं ना महादेवाला वाटतं ते फळ, ते सगळं एकत्र करून ह्या चाकाच्या साह्याने ते बारीक केलं जायचं, मिक्सर बनवलं जायचं आणि ते दगडांच्या मध्ये घालून पूर्ण भिंत बांधली जायची. तर त्या काळी काय सिमेंटचा वापर वगैरे केला जात नसे. हे मिक्सचर एकत्र करून भिंती बांधल्या जायच्या आणि त्या भिंती तुम्ही पाहू शकता आजही एकदम भक्कम स्थितीमध्ये पाहायला भेटतात. तसं पाहायला गेल्यास तिकोना किल्ल्याला 8व्या ते 9व्या शतकापासूनचा इतिहास आहे, पण खरा इतिहास चालू होतो 1585 पासून, ज्यावेळेस मलिक अहमद निजाम शाह तिकोना आपल्या ताब्यात घेतो आणि त्याचं नाव बदलून अमनगड असं ठेवतो. पुढे चालून 1657 साली छत्रपती शिवाजी महाराज ज्यावेळेस कल्याणची मोहीम काढतात, त्या मोहिमेमध्ये लोहगड, विसापूर, तुंग या किल्ल्यांबरोबर तिकोना सुद्धा ते स्वराज्यामध्ये सामील करतात आणि तिकोनाचं नाव वितंडगड असं ठेवतात. पुढे चालून 1660 मध्ये छत्रपती शिवाजी महाराज हे नेताजी पालकर यांना तिकोना किल्ल्याचा तसेच वितंडगड किल्ल्याचा किल्लेदार म्हणून नेमणूक करतात. किल्ल्याच्या दुसऱ्या दरवाजामधून आत आल्यानंतर तुम्हाला उजव्या हाताला धान्य कोठार आणि एक पाण्याचं टाकं पाहायला मिळतं. पुढे चालून 1665 मध्ये मिर्झाराजे जयसिंग नावाचं वादळ हे स्वराज्यामध्ये दाखल होतं आणि या वादळामुळेच छत्रपती शिवाजी महाराज यांना थोडं नमतं घ्यायला लागतं आणि पुढे चालून छत्रपती शिवाजी महाराज हे पुरंदरचा तह करतात आणि या तहामध्ये मिर्झाराजे जयसिंगांनाच म्हणजेच मोगलांनाच 23 किल्ले बहाल करतात. या 23 किल्ल्यांमध्ये वितंडगड म्हणजेच तिकोनाचा सुद्धा समावेश होता. मित्रांनो, हा समोर दरवाजा पाहू शकता तुम्ही. हा गडाचा दरवाजा क्रमांक 3 आहे. आपण 2 ऑलरेडी क्रॉस करून आलो. हा 3ऱ्या क्रमांकाचा दरवाजा आहे. तर चला पूर्ण दमछाक झाली. तसं पाहायला गेलं तर तिकोना एकदम इझी लेवलचा ट्रेक आहे. तुम्ही इझिली जर नवीन ट्रेकर्स बिगिनर जरी असलात तरी आरामात ट्रेक करू शकता. बालेकिल्ल्यावर प्रवेश करताच समोरच महादेवाचं सुंदर असं मंदिर दिसतं. हे मंदिर एका कोरीव पाण्याच्या टाकीवरती बांधलेलं आहे, हे विशेष. त्याचप्रमाणे गडावरती तुम्हाला मोठा पाण्याचा तलाव, भगवा निशाण आणि पडलेल्या वाड्यांचे काही अवशेष पाहण्यास मिळतात. तसं पाहायला गेलं तर तिकोना किल्ल्यावरून 8 किल्ले दिसतात. हे किल्ले म्हणजे समोरच दिसतात लोहगड आणि विसापूर. त्याचप्रमाणे बाजूला तुंग दिसतो आणि तुंगच्या पाठीमागे आहे मोरगिरी. आणि वातावरण जर क्लिअर असेल तर तुम्हाला राजगड आणि तोरणा सुद्धा पाहण्यास मिळतो. दुसऱ्या बाजूला पुरंदर, सिंहगड हे सुद्धा पाहण्यास मिळतात. मित्रांनो, अशा प्रकारे तिकोना आपला एक्सप्लोर करून झालेला आहे. भेटूया पुढील ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, हर हर महादेव.